हॅलो फ्रेंड्स, मी आहे रीता आणि तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या रीता क्रिएशन विथ परफेक्शनमध्ये खूप खूप स्वागत. आणि मी आज आलेली आहे अटल बिहारी वाजपेयी गार्डनमध्ये. हे गार्डन पिंपरी चिंचवड पुणे येथे स्थित आहे. आज सुट्टीचा दिवस आणि मुलांना कुठल्या तरी गार्डनमध्ये घेऊन जायचे असे ठरले, पण कुठे न्यायचे? मग शोधाशोध सुरू झाली गुगलवरती आणि नकळत अटल बिहारी वाजपेयी हा फोटो पुढे आला. त्यामध्ये रंगीबिरंगी लाईट्स, पुन्हा ग्रीनरी, खूप सुंदर असे गार्डन होते. पण लेटही झाले होते, संध्याकाळ झालेली होती आणि घरून निघायचं ठरलं. तिथे जाताना असं वाटलं की गार्डन जर का गार्डन असेल तर मुलांना मजा नाही येणार. पण तिथे गेल्यानंतर जे आम्ही बघितलं ना, खरंच खूप मनाला आनंद देणारं होतं. चला तर मग कसं आहे ते तुम्हीही बघा. तुम्ही बघू शकता गार्डनमध्ये लाईट शो किती छान दिसतोय. सर्वीकडे LED लाईट्स लागलेले आहे. सुंदर सुंदर मोठमोठे फ्लायओव्हर आहेत आणि त्यावरती सुद्धा LED लायटिंग केलेली आहे. सकाळी तर फार छान दिसतं, रात्रीसुद्धा या लायटिंगने या गार्डनची शोभा काही वेगळीच दिसते. या गार्डनचा एंट्रन्स खूप सुंदर आहे. एंट्रन्स बघून तुम्ही इमॅजिन करू शकता आतमध्ये किती सुंदर असेल. गार्डनमध्ये लॉन तर आहेच, पण लॉनसोबतच मोठमोठे फ्लायओव्हरसुद्धा आहेत आणि फ्लायओव्हरवरती छान छोटी बारीक अशी LED लायटिंग लावलेली आहे. त्यामुळे गार्डनला खूप सुंदर असं लुक आलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर फोटोजेनिक प्लेस आहे. तसंही गार्डन म्हटलं की डोळ्यासमोर झाडे, फुले, मुलांची खेळणी हे येतं. पण इथे आल्यानंतर एक तुम्हाला नवीनच अनुभव येईल. इथे मोठमोठे फ्लायओव्हर आहेत, त्यावरती छोटी लायटिंग्स लावलेली आहे आणि लायटिंग शो असल्यानंतर मुलांना खूप भारी वाटतं. या गार्डनचे दुसरे अट्रॅक्शन म्हणजे इथे आर्टिफिशियल वॉटरफॉल बनवलेला आहे. तसेच फाउंटेन म्हणून तिथे डॉल्फिन सुद्धा लावलेले आहेत आणि हे सर्व बघून मुलांना तसंच आपल्या सर्वांना खूप आनंद होतो. इथे फिरताना कसे 1-2 तास पटकन निघून गेले कळलेच नाही. नंतर 9 वाजले आणि घरी जाण्याची चाहूल लागली. हा व्हिडिओ बघताना तुम्हाला सुद्धा या गार्डनमध्ये असल्याचा फील झाला असेल, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमी वेळेत किंवा वेळेवर जरी प्लॅनिंग झाले आणि कुठे जायचे ठरवले तर ही जागा तुमच्यासाठी नक्की खूप छान आहे. कधीतरी भेट द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much friends for your love, support and watching my videos. Please like, share and subscribe. Bye bye.